हॅलो गाईज, आज आपण पाहूयात क्लास 10चा सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2चा जो चॅप्टर नंबर 7 आहे, इंट्रोडक्शन टू मायक्रोबायोलॉजी या चॅप्टरच्या नोट्स. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ. ह्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांबरोबर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी चॅप्टरच्या नोट्स पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन चेक करा. तिथे प्लेलिस्टची लिंक आहे, तेथून तुम्ही पाहू शकता किंवा डायरेक्ट चॅनलला व्हिजिट देऊनही तुम्ही पाहू शकता. भेटूया लवकरच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.